नमस्कार, मी डीटी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स। सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राइब करा। भाजपच्या विरोधात शिंदे गट आक्रमक। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी अखेर जाहीर झाली आहे। श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवली मतदारसंघातून लढणार आहेत, त्यामुळे शिंदे गटात उत्साहाचं वातावरण पसरलं आहे। मात्र ही उमेदवारी जाहीर होता शिंदे गटाने एक वेगळीच मागणी केली आहे, त्यामुळे भाजपची चांगलीच कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे। अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांची कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, त्यामुळे शिंदे गटाला मोठा दिलासा मिळाला आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली। उमेदवारी जाहीर होताच शिंदे गट आक्रमक झाला आहे। शिंदे गटाने भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेत वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे। एकीकडे भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला आहे। भाजपच्या कार्यकर्त्यांनीच थेट मुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या उमेदवारीला विरोध केलेला असतानाच आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याणचे उमेदवार म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली, त्यामुळे शिंदे गटात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे। मात्र यावेळेस शिंदे गटाने गणपत गायकवाड यांच्या हकालपट्टीची मागणी करून भाजपला घेरण्याचं काम केलं आहे, त्यामुळे भाजप आणि शिंदे गट पुन्हा आमने सामने येण्याची शक्यता आहे। शिंदे गटातील युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी माध्यमाशी बोलताना ही मागणी केली। देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवार म्हणून अधिकृतरित्या घोषणा केली, त्यामुळे कल्याण डोंबिवलीत आनंदाचे वातावरण आहे। कल्याण लोकसभेतील सुसंस्कृत खासदार म्हणून श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं। श्रीकांत शिंदे यांनी या परिसरात विकासाची अनेक कामे केली आहेत, ही कामे मतदारसंघातील नागरिकांनाही माहीत आहेत, पण भाजपचे कार्यकर्ते नाहक श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला विरोध करत आहेत। विरोध करणारे हे सर्व कार्यकर्ते गणपत गायकवाड यांचे समर्थक आहेत, असा आरोप दीपेश म्हात्रे यांनी केला आहे। दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यानंतर श्रीकांत शिंदे यांनी मीडियाशी संवाद साधला, पण आमदार गणपत गायकवाड यांच्यावर बोलण्यास नकार दिला। याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, त्यामुळे आता मी बोलणं योग्य होणार नाही। त्यांचा काय पर्सनल अजेंडा असेल तो मला माहीत नाही। पक्षाचं नाव घेऊन हे लोक युतीचं नाव खराब करत असतील, गुंड प्रवृत्तीचे हे लोक असं कशासाठी वागत आहेत, त्यांचा काय पर्सनल अजेंडा आहे, असा सवाल श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केला आहे। सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स।